भावांनो, तुम्हाला आज 2 एन्काउंटरचे किस्से सांगणार आहे. पण आधी थोडं योगी बाबांबद्दल सांगतो. भावांनो, ते म्हणतात ना, नाव ऐकलं की गाव हलतं. इथं नाव ऐकलं की उत्तर प्रदेशचे माफिया हलतात आणि नुसते हलत नाही तर लोटांगण घालतात. बाबाची एवढी दहशत आहे की गुन्हेगार शरण येऊन डायरेक्ट जगण्याची भीक मागतात. मला जेलमध्ये टाका पण गोळी मारू नका. आज उत्तर प्रदेश आणि देशाच्या राजकारणांमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा प्रचंड गाजतोय. हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीयत्व असा विचार करणाऱ्या अनेक पक्षांनी त्यांच्या अजेंडा देशांमध्ये राबवत यश प्राप्त केले. आज उत्तर प्रदेशामध्ये तसेच संपूर्ण देशामध्ये हिंदुत्वाचा आवाज बुलंद करणारा एकमेव नेता आहे ज्याच्याकडे हिंदुत्वाचा कैवारी म्हणून बघितलं जातं, आणि तो नेता म्हणजे योगी आदित्यनाथ. योगी यांनी उत्तर प्रदेशमध्ये हिंदुत्वाची अशी काही एकजूट तयारी केली आहे की योगी आदित्यनाथ आज उत्तर प्रदेशच्या प्रत्येक तरुणाच्या गळ्यातील ताईत बनलेले आहे. आजही भाजपला उत्तर प्रदेशमध्ये फटका बसला नाही. याचं कारण म्हणजे फक्त योगी आदित्यनाथ यांनी केलेले एकीकरण. योगींनी 1998मध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीकडून खासदारकीची निवडणूक लढवली आणि नुसती लढवलीच नाही तर प्रचंड मताधिक्याने त्यांनी ती निवडणूक जिंकली, तेही वयाच्या 26व्या वर्षीच. योगी यांचे कार्य हिंदू रक्षणासाठी अत्यंत मोलाचे मानलं जातं. उत्तर प्रदेशमध्ये जनता आता योगी यांना एक महानायक या भूमिकेत बघायला लागलेली आहे. 18 मार्च 2017ला योगी यांनी उत्तर प्रदेशच्या नवीन मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. योगींनी पहिल्या दिवसापासून राज्यात होणाऱ्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी पावले उचलली. राज्यामध्ये होणारा प्रत्येक गैरप्रकार टाळण्यासाठी त्यांनी सशक्त पावले उचलण्याकडे लक्ष केंद्रित केलं. राज्यात होणारे अत्याचार, धर्मांतर, नक्षलवाद अशा विषयांकडे योगी यांनी विशेष लक्ष दिलं. योगी आदित्यनाथ यांच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रतिमा दिसते. माफियांच्या घरावर बुलडोजर चालवणारा एकमेव नेता म्हणजे योगी आदित्यनाथ. त्यांना बुलडोजर बाबा म्हणून पण ओळखलं जातं. बाबांनी शेवटी पास काढला, तो पण यूपीतील गँगस्टर विकास दुबेचा. याचा एन्काउंटर एखाद्या चित्रपटातील घटना शोभावी असा थरारक होता. दुबेला उज्जैनच्या महाकाल मंदिरातून अटक करण्यात आली. रितसर हा 250 रुपयांची पावती फाडून दर्शनासाठी तो मंदिरात गेला होता. तो मंदिरातच का गेला हे तुम्हाला माहीत आहे का? त्याला माहीत होतं एवढं एकच ठिकाण आहे जिथं आपला एन्काउंटर होणार नाही. पण एक सुरक्षा रक्षकाला त्याचा संशय आला. त्याने लगेच पोलिसांना माहिती दिली. पोलिसांची काही वेळात दुबेला गाठला. त्याची उलटसुलट चौकशी सुरू केली. त्यामुळे तो गोंधळला आणि त्याची ओळख पटली. हाच तो विकास दुबे ज्याने बिक्रूकांड केलं. तब्बल 8 पोलिसांना गोळ्या घालून मारलं होतं. मात्र अटकेआधी दुबे बिनधास्त वावरत होता. मंदिराच्या आवारात फोटो सेशन करत होता. अटक झाल्यानंतरही त्याच्या चेहऱ्यावर पश्चातापाचा लवलेशही दिसत नव्हता. गर्दीला पाहून "मैं विकास दुबे हूँ, कानपूरवाला" असं तो ओरडत होता. अटक केल्यानंतर विकास दुबेला STFच्या गाडीतून कानपूरला घेऊन जात होते. पावसामुळे रस्ता काहीसा निसरडा झाला होता. भरधाव वेगानं असलेल्या पोलिसांची कार अचानक उलटली. त्यात तो जखमी झाला. त्या जखमी अवस्थेत दुबेने पळण्याची संधी शोधली. संधी मिळताच त्याने एका पोलीस अधिकाऱ्याचा पिस्तूल हिसकावला आणि पळण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्याला इशारा देत शरण येण्याचे आवाहन केलं. मात्र तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यामुळे पोलिसांकडून गोळीबार करण्यात आला. त्यात दुबे जागीच ठार झाला. एन्काउंटर होता अतिगंमतचा. त्याच्यावर 100हून अधिक गंभीर गुन्हे दाखल होते. यात हत्येचा प्रयत्न, अपहरण यासारखे गंभीर गुन्हे दाखल होते. 1989मध्ये चांदबाबाची हत्या, 2002मध्ये नसनची हत्या, 2004मध्ये मुरली मनोहर जोशीचे निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या भाजप नेते अशरफ याची हत्या, 2005मध्ये राजू पाल याची हत्या असे अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल होते. 2017मध्ये उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री बनले. योगी मुख्यमंत्री बनताच अतिक विरोधात चौकशी सुरू करण्यात आली. आत्तापर्यंत अतिकच्या जवळपास 1600 कोटी रुपयाहून जास्त संपत्तीवर बुलडोजर चालवण्यात आला. योगी सरकार आल्यानंतर समस्या वाढल्या. प्रयागराजमध्ये आपली माफियागिरी व राजकीय डाव सुरू करणारा अतिक अहमदचा शेवटही त्याच प्रयागराजच्या मातीत झाला. 2 आठवड्यापासून अतिक माध्यमांपुढे आपल्याला ठार मारण्याचा डाव असल्याचा आरोप करत होता. त्याचा भाऊ अशरफ 23 मार्च रोजीच बेरेलीच्या तुरुंगात म्हणाला होता, 2 आठवड्याच्या आत मला तुरुंगाबाहेर काढून मारले जाईल. दोन्ही भावांची ही भीती खरी ठरली. रात्री 10:30 वाजता त्यांना ठार मारण्यात आलं. त्यावेळी माध्यमांच्या कॅमेरा ऑन होते. अतिक व अशरफ दोघेही बाहुबली नेते होते. तर भावांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माईक चेक आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.